अनंत टी दे रिफ्रेश हमी. सासवडीचं काय झालं? आडाडी MIDC आता नवीन माटणे MIDC येणार. माटणे जागा कधी बघितली? माटले कधी बघितलंय? जागा कशी आहे ती बघितली? अरे आडाळी MIDC ची जागा मिळून सुद्धा तिथं काय सुरू नाही. माटणे कसे आणणार? कोणीतरी विचारलं पाहिजे ना. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुमच्याकडे ज्या वेळी हा फसवा बडवे म्हणजे चुकीचं करणारा काम, फसवेगिरी करणारा माणूस ज्यावेळी तुमच्या मतदारसंघात तुमच्या गावात येईल त्यावेळी ही यादी त्याला विचारली पाहिजे की बाबा हे केसरकर आणू, ह्या काय झाला? तुम्ही हे स्वप्न आमका दाखवलात, 15 वर्ष झाली, आता पुढे काय करणार? आणि धमक्या मला देऊ नको. मी असे खूप धमक्या देणारे बघितले. मला परवा काहीतरी म्हटलं की जो आरोपी असतो 6 महिने जेलमध्ये होतो मी, मला काय वाटत नाही. मी लोकांसाठी जेल भोगले. त्यात जर तू साईबाबांच्या समोर साईबाबांची शपथ घेऊन सांगायची त्या केसमध्ये माझा संबंध होता. चल मी राजकारण सोडतो, तू राजकारण सोडतो? सांग साईबाबांच्या समोर येऊन, साईबाबा करतो ना, चल मी साईबाबांच्या समोर येतो, तू नारळ उचल, मी नारळ उचलतो. तू साईबाबाला जाऊन ते भगवे वस्त्र घालून ते नाटक करतो ना, मी नाटकी नाही आहे, मी सुद्धा भक्त आहे, मी सुद्धा हिंदू आहे. पण ते जे तू त्या ठिकाणी नाटकं करतो नी, नाटकं सगळी थांबली पाहिजेत. मी त्या ठिकाणी जेलमध्ये गेलो. मी 40-50 एकदाच नाही जेलमध्ये गेलो. इथलं ह्या जिल्ह्यातलं एकही जेल, नाता नाडकडे माझं सहकारी, जुने माझे जे सगळे सहकारी सांगतील, आम्ही इथल्या न्याय हक्कासाठी गेलो. आयत्यावेळी तू फक्त आयत्या बिळावर नागोबा म्हणून आलायस. आयत्या बिळावर नागोबा, तुझं काय काय कर्तृत्व आहे? दरवेळी चित्र बदलायचं. इकडे कधी नारायणांनी शिवे घालायच्या, त्या झाल्या की शरद पवारांना शिव्या घालायच्या, त्या झाल्या की उद्धव ठाकरेंना शिव्या घालायच्या. एवढंच काम केलं. दल बदलू प्रत्येक वेळी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.